सा सर्वांचा आगरी कुकिंग चॅनल मध्ये स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय भरलेल्या मिरच्यांची रेसिपी. त्यासाठी लागणारे साहित्य आपण येथे मोठ्या मिरच्या घेतल्या आहेत, त्यांना कापलं आहे आणि मधी तूर चीर पाडून घेतली आहे. त्यानंतर कांदा, लसूण, अद्रक, मिरची, बेसन, गरम मसाला आणि हळद घेतली आहे. त्यानंतर आपण इथे एक बाउल घेतला आहे, त्यात आता आपण बेसन टाकूया, त्यानंतर कांदा टाकूया, त्यानंतर अद्रक लसूण, त्यानंतर कोथिंबीर टाकूया, त्यानंतर आपण यात गरम मसाला, त्यानंतर चणा जिरा पावडर, त्यानंतर हळद टाकूया आणि चवीनुसार मीठ टाकूया. आता आपण चवीनुसार मीठ टाकूया, त्यानंतर आपण याला मिक्स करून घेऊया. आता आपण यात पाणी टाकूया आणि याला मिक्स करून घेऊया. आता आपला मिक्स झालेला आहे, त्यानंतर आपण मिरच्यामध्ये आपला सारण भरून घेऊया. अशा प्रकारे आपण सारण भरून घेऊया. आता आपण मिरच्या भरून घेतलेल्या आहे, आता आपण या मिरच्या उकडून घेऊया. अशा प्रकारे आपण मिरच्या उकडून घेतलेल्या आहेत, आता आपण यांना थंड करून घेऊया. मिरच्या थंड करून घेतलेल्या आहेत. आता आपण इथे एक पॅन घेतला आहे, त्यात तेल टाकलं आहे. आता आपण मिरच्या तळून घेऊया. आता आपण मिरच्या तळून घेऊया. आता आपण यांना पलटी करून घेऊया. आता आपण मिरच्या तळून घेऊया. आता आपल्या मिरच्या झालेल्या आहेत, आता आपण यांना काढून घेऊया. अशा प्रकारे आपल्या भरलेल्या मिरच्यांची रेसिपी झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.